ಪತ್ರಕರ್ತರಿಗೂ ಮಾಧ್ಯಮಿಕರಿಗೂ ನನ್ನ ಸ್ವಾಗತ ಮತ್ತು ಸುಸ್ವಾಗತ. ನನ್ನ ಹೆಸರು ಅರವಿಂದ್. ಈ ಚಿತ್ರದ ನಿರ್ದೇಶಕ. ಚಿತ್ರದ ಹೆಸರು ವಾಗಸೋ ಕೇಳಂತ. ಸನ್ಶೈನ್ಸ್ ಕ್ರಿಯೇಷನ್ಸ್ ಇವರ ನಿರ್ಮಾಣದಲ್ಲಿ ಪ್ರವೀಣ್ ಕನ್ಯಾನಿಸ್ ಇವರು ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡ್ತಿರುವಂತಹ ವಾಗಸೋ ಕೇಳ್ ಎನ್ನುವ ಕೊಂಕಣಿ ಚಲನಚಿತ್ರ ಚಲನಚಿತ್ರದ ಮುಹೂರ್ತವನ್ನು ಇವತ್ತು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಮುಹೂರ್ತ ಮತ್ತೆ ಟೈಟಲ್ ಬಿಡುಗಡೆ ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಿದ್ದೇವೆ. ಈ ಚಿತ್ರದಲ್ಲಿ ಮುಖ್ಯ ಪಾತ್ರದಲ್ಲಿ ನಟಿಸಿರುವಂತ ನಮ್ಮ ಆಡ್ರಿ ಕುಣ್ಣ ಮತ್ತೆ ಕಿವನ ಚೇನ ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ. ಮತ್ತೆ ನಾಗಭಟ್ ಅವರು ನಮ್ಮ ಈ ಚಿತ್ರದಲ್ಲಿ ಸಹ ನಿರ್ದೇಶಕ ಮತ್ತು ಪ್ರೊಡಕ್ಷನ್ ಮ್ಯಾನೇಜರ್ ಆಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಕೋ ಪ್ರೊಡ್ಯೂಸರ್ ಆಗಿ ಇಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿದಂತಹ ಸೀಮಾ ಫರ್ನಾಂಡಿಸ್ ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ. ಮತ್ತು ಈ ಚಿತ್ರಕ್ಕೆ ಡಾರ್ವಿನ್ ಕೊಳಲಗಿರಿ ಅವರ ಸಂಗೀತ ಇದೆ. ಮತ್ತು ಈ ಚಿತ್ರವನ್ನು ಛಾಯಾಗ್ರಹಣ ಮಾಡಿರುವಂತಹ ಡೇನಲ್ ಚೇಸರ್ ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಈ ಒಂದು ಚಿತ್ರ ತುಳುನಾಡಲ್ಲಿ ಆಗಿರುವಂತಹ ಕಲ್ಚರ್ ಇದೆ, ಪಿಲಿವೇಶ ಅನ್ನುವಂಥದ್ದು, ಇದರ ಓರಿಯೆಂಟೆಡ್ ಒಂದು ಸಿನಿಮಾ ಮಾಡ್ತಿದ್ದೇವೆ. ಇದರಲ್ಲಿ ಕೊಂಕಣಿ, ತುಳು, ಕನ್ನಡ ಮತ್ತೆ ಬ್ಯಾರೆ ಭಾಷೆಗಳನ್ನು ಕೂಡ ಉಪಯೋಗಿಸಿದ್ದೇವೆ. ಸೊ ಒಂದು 10-15 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ಆಗಿರುವಂತಹ ಒಂದು ವಿಷಯಗಳು, ಅಂದ್ರೆ ಮೂರು ಧರ್ಮಗಳು ಮತ್ತು ಹೇಗಿದ್ರು ಅನ್ನೋದನ್ನು ತೋರಿಸುವುದು, ಮತ್ತೆ ಇದರ ಜೊತೆಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಕ್ರೈಮ್ ಮತ್ತೆ ಸಸ್ಪೆನ್ಸ್ ಓರಿಯೆಂಟೆಡ್ ಕಂಟೆಂಟ್ ಅನ್ನು ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಹಾಕ್ತಿದ್ದೇವೆ. ಸೊ ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಮತ್ತೆ ಬರುವ ಸೋಮವಾರ ಅಂದ್ರೆ ನವೆಂಬರ್ 11ಕ್ಕೆ ಶೂಟ್ ಅನ್ನು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೇವೆ. ವಿಕರ್ಣಕಟ್ಟೆ, ಶಕ್ತಿನಗರ ಮತ್ತೆ ಬೈತೂರ್ಲಿ, ಬೆಳ್ಮನ್ ಮತ್ತೆ ಮಂಗಳೂರು ಕೆಲವು ಪ್ರದೇಶಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಶೂಟ್ ಅನ್ನು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೇವೆ. ಮಾಧ್ಯಮ ನಿಧಿಗಳಿಗೂ ಹಾಗೂ ಪತ್ರಕರ್ತರಿಗೂ ನನ್ನ ವಂದನೆಗಳು. ನಮ್ಮ ನಿರ್ದೇಶಕರು ಹೇಳಿದಂತೆ ನಾವು ಸೋಮವಾರದಿಂದ ಅಂದ್ರೆ ನಾಡು 11 ತಾರೀಕಿಂದ ಕಂಟಿನ್ಯೂಸ್ ಉದ್ದೇಶಗಳಿಂದ ನಾವು ಶೂಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈ ಚಿತ್ರದಲ್ಲಿ ನಾಯಕ ನಟ, ನಾಯಕ ನಟಿ ಅಂತ ಇಲ್ಲ, ಎಲ್ಲವರು ಚಿಕ್ಕ ಪಾತ್ರಗಳು ಕೂಡ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಒಂದು ಕಂಟೆಂಟ್, ಅಂದ್ರೆ ಅವರಿಗೆ ಒಂದು ಹೀರೋ ತರಣೆ ಹೇಳ್ಬೇಕು ಆ ತರ ಇದೆ ಒಂದು ಸಬ್ಜೆಕ್ಟ್. ಈ ಚಿತ್ರದ ಸ್ಕ್ರೀನ್ ಪ್ಲೇ ಆಗ್ಲಿ, ಸ್ಟೋರಿ ಆಗ್ಲಿ, ರೈಟರ್ ಡೈಲಾಗ್ಸ್ ಆಗ್ಲಿ ನಮ್ಮ ನಟ ಅರವಿಂದ್ ಅವರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇದು ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಮಂಗಳೂರಲ್ಲಿ 18 ದಿನ ಉದ್ದೇಶದಲ್ಲಿ ಶೂಟ್ ಮಾಡ್ತೇವೆ ನಾವು ಪ್ಲಾನ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಹಾಗೆ ಈ ಚಿತ್ರದ ಮ್ಯೂಸಿಕ್ ಹಾಗೂ ಡಿಜೆ ಕೂಡ ನಮ್ಮ ಮಿತ್ರ ಡಾಲ್ವಿನ್ ಅವರಿಗೆ ಇಂಪ್ರೂವ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಹಾಗೂ ಛಾಯಾಚರಣ ನಮ್ಮ ಡೆನ್ನು ಅಂದ್ರೆ ಡೆನ್ನೆ ಜೇಮ್ಸ್ ಹಾಗೂ ಸುವರ್ಣ ಪ್ರಜ್ವಲ್ ಸುವರ್ಣ ಇವರು ಮಾಡ್ತಾರೆ. ಹಾಗೂ ಇವರಿಗೆ ಸಹಾಯವನ್ನು ನಮ್ಮ ಡಿಜೆ ಮರವಿನ ಅವರು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಸೊ ಈ ಚಿತ್ರದ ಮೇನ್ ನಿರ್ಮಾಪಕರಾಗಿ ನಮ್ದು ಅವರು ವರದಿಸಲಿದ್ದಾರೆ, ಪ್ರವೀಣ್ ಫರ್ನಾಂಡಿಸ್ ಅಂತೇಳಿ ಅವರ ಮಿಸಸ್ ಇದ್ದಾರೆ, ಕೋ ಪ್ರೊಡ್ಯೂಸರ್ ಆಗಿದ್ದಾರೆ. ಮಾಧ್ಯಮ ಮಿತ್ರರು ನಮಗೆ ಆದಷ್ಟು ನಮಗೆ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿ ನಮ್ಮ ಈ ಇವತ್ತಿನ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ಹಾಗೂ ಏನು ಮುಂದೆ ನಡೆಯುವ ಎಲ್ಲ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ಗಳಿಗೂ ನಮ್ಮ ಪಬ್ಲಿಸಿಟಿ ನೀಡಬೇಕಾಗಿ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ಕೋರಿಕೆ. ನಮ್ದು ಶೆಡ್ಯೂಲ್ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ನಾವು ಪ್ಯಾಕೇಜ್ ಚಾರ್ಜ್ 18 ದಿನಗಳ ಮ್ಯಾಕ್ಸಿಮಮ್ 18 ದಿನ, ಒಂದು ಆಚೆಗೆ ಆದರೆ ಒಂದು 2 ದಿವಸ ಜಾಸ್ತಿ ಮಾಡ್ತೇವೆ, 20 ದಿವಸ ಪ್ಲಾನ್ ಮಾಡ್ತೇವೆ. ಈ ಚಿತ್ರದಲ್ಲಿ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ಒಂದು ಹಾಡಿದೆ, ಒಂದು ಟೈಟಲ್ ಸಾಂಗ್ ಹಾಗೂ ಒಂದು ರೊಮ್ಯಾಂಟಿಕ್ ಸಾಂಗ್ ಕೂಡ ಇದೆ. ಸೊ 2 ಸಾಂಗ್ ನಾವು ಮಾಡ್ತಿದ್ದೇವೆ. ಮತ್ತು ಇದು ಈ ಚಿತ್ರವು ಬರುವ ವರ್ಷ ನಾವು ಪ್ಲಾನ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೆ, ಎಲ್ಲ ಸರಿ ಹೊಂದಿದ್ರೆ ಮೇ ಮತ್ತು ಜೂನ್ ಅಲ್ಲಿ ಪ್ಲಾನ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೆ ರಿಲೀಸ್ ಮಾಡುದು. ಕೊಂಕಣಿಯಲ್ಲಿ ವಾಗಸ್ ಕೇಳಿ ಅಂದ್ರೆ ಹುಲಿಗಳ ಆಟ ಹೇಳ್ತೇವೆ. ಆಕ್ಚುಲಿ ನಿಮ್ಗೆ ಗೊತ್ತಾ, ಈ ಚಿತ್ರದಲ್ಲಿ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು 2 ಹುಲಿಗಳಿವೆ, ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಹುಲಿ ಮತ್ತು ಬ್ಯಾಟ್ ಟೈಗರ್ ಹೇಳ್ತೇವೆ ಆ ತರ. ಸೊ ಅದರ ನಡುವೆ ನಡೆಯುವ ಒಂದು ಒಂದು ಸ್ಟೋರಿಯೇ ಅದು ವಾಗಸ್ ಕೇಳಿ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. ನಾವು ರೌಡಿಸಮ್ ಅಂತ ರೇಸ್ ಅಂತ ಇಲ್ಲ ಸರ್, ಅದರಲ್ಲಿ ಇರುವುದು ನಾರ್ಮಲ್ ಒಂದು ಏನು ಗೊತ್ತಾ ಸರ್, ಅಂದ್ರೆ ನಾರ್ಮಲ್ ನಮ್ಮ ದಿನಚರಿ ಆಗುವ ಕೆಲಸ ಇದು ಇದರಲ್ಲಿ ಸ್ಟೋರಿಯಲ್ಲಿ ಒಂದು ಸಸ್ಪೆನ್ಸ್ ಆಗಿರುತ್ತೆ ಅದಷ್ಟೇ. ಅಂದ್ರೆ ರೌಡಿಸಮ್ ಅಂತ ಆತರ ಇಲ್ಲ, ರೌಡಿಸಮ್ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ಕ್ರೈಮ್ ಓರಿಯೆಂಟೆಡ್ ಇದೆ, ಬಟ್ ರೌಡಿಸಮ್ ಅಂತ ಮೆನ್ಷನ್ ಮಾಡಕ್ಕಾಗಲ್ಲ. ನಮ್ದು ಸುತ್ತಮುತ್ತಲ ಏನ್ ಆಗಿರ್ತೋ ಅದೇ ರೀತಿ ಒಂದೇ ಒಂದು ಕ್ರೈಮ್ ಆಗುತ್ತೆ, ಅದ್ರ ಮೇಲೆ ಸ್ಟೋರಿ ಹೋಗುತ್ತೆ, ಆ ರೀತಿ ಕಂಟೆಂಟ್ ಇದೆ. ಖಂಡಿತ ಖಂಡಿತ ಸ್ವಲ್ಪ
ನಾನು ಈ ಚಿತ್ರದ ಸಂಗೀತ ನಿರ್ದೇಶಕ ಬಂದಿದ್ದೆ. ನಮ್ಮ ಕೊಂಕಣಿ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ಈ ದಾಸ್ಯ ಬೀಟ್ನಲ್ಲಿ ಬಂದದ್ದು ಇಷ್ಟೋರಿಗೆ ಒಂದು ಸಾಂಗ್ ಬಂದಿದೆ. ಒಂದು ಸಾಂಗ್ ಬಂದಿದೆ ಮತ್ತೆ ನನಗೆ ಸಂಪರ್ಕ ಹೆಮ್ಮೆ ಅನಿಸ್ತಾ ಇದೆ. ಆ ಸಾಂಗ್ ಅನ್ನು ನಾನು ಪ್ರೊಡ್ಯೂಸ್ ಮಾಡಿದ್ದೆ. ಸೊ ಈ ಫಿಲ್ಮಿಗೆ ಹುರಿಯೋಸದ ಬೀಟ್ಸ್ ಹಾಕಿ ಒಂದು ಸಾಂಗ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಮಾಡೋ ಪ್ಲಾನ್ ಉಂಟು. ಹಾಗೆ ಒಂದು ರೊಮ್ಯಾಂಟಿಕ್ ಸಾಂಗ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ಸ್ ಹೇಗೆ ಹೇಳ್ತಾರೆ ಅವರ ಗೈಡೆನ್ಸ್ ಒಂದು ಟೆಂಪರರಿ ಸ್ನ್ಯಾಚ್ ಟೈಪ್ ಒಂದು ರೆಕಾರ್ಡ್ ಆಗಿದೆ. ಅದು ಮೋಸ್ಟ್ ಆಫ್ ಅದರೊಟ್ಟಿಗೆ ಕೋರಿಯೋಗ್ರಫಿ ಎಲ್ಲ ಹೇಗೆ ಸಿಂಕ್ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ನೋಡಿ ಅದು ಮತ್ತೆ ಡೆವಲಪ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೆ. ಸದ್ಯಕ್ಕೆ ರಿಲೀಸ್ ಆಗಬೇಕು. ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಹಿರಿಯ ಕಲಾವಿದರು ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ ಇದರಲ್ಲಿ. ಹೇಳ್ಬೇಕಂದ್ರೆ ನಾವು ಮೊದಲೇ ಹೇಳಿದಂಗೆ ತುಳು ಕೊಂಕಣಿ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ ತುಳು ನಟರು ಕೂಡ ಇದ್ದಾರೆ. ತುಳು ಅಂದ್ರೆ ಮೋಸ್ಟ್ ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸ್ ಅಲ್ಲ ಒಂದು ಎರಡು ಮೂರು ಚಿತ್ರದಲ್ಲಿ ಮಾಡಿರುವಂತವರು ಅಂದ್ರೆ ದೊಡ್ಡ ಸ್ಕ್ರೀನ್ಗೆ ಒಂದು ಮೊದಲ ಹಂತ ಇರೋರು ಆ ರೀತಿ ಇದ್ದಾರೆ. ಕೊಂಕಣಿಯಲ್ಲಿ ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸ್ ಆರ್ಟಿಸ್ಟ್ ಗಳಿದ್ದಾರೆ. ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ಹೊಸದರ ಟೀಮ್ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. ಇವರ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಡೆಬ್ಯೂ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಈವೆಂಟ್ ಕೂಡ ಡೆಬ್ಯೂ ಮಾಡ್ತಾರೆ. ಹಾಗೆ ಬೇರೆ ಆರ್ಟಿಸ್ಟ್ ಕೂಡ ಡೆಬ್ಯೂ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್. ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಕೊಂಕಣಿಯಲ್ಲಿ ನುರಿತ ಕಲಾವಿದರು ಇದ್ದಾರೆ, ಸೀನಿಯರ್ ಆರ್ಟಿಸ್ಟ್ ಇದ್ದಾರೆ, ಡ್ರಾಮಾ ಆರ್ಟಿಸ್ಟ್ ಇದ್ದಾರೆ. ಬಜೆಟ್ ನೋಡೋಕ್ಕಾದ್ರೆ ತುಂಬಾ ಇದೆ ಅಂದ್ರೆ ಹೇಳೋದಲ್ಲ, ಬಟ್ ನೀವು ಕೇಳೋದು ಹೇಳೋದಂದ್ರೆ 25-30 ವರ್ಗ ನಮ್ಗೆ ಬಜೆಟ್ ಬೀಳುತ್ತೆ ಟೋಟಲ್ ಆಗಿ. ಯಾಕೆ ಬೀಳುತ್ತಂದ್ರೆ ನಾವು ಹೇಳಿರ್ತೀನಿ ಹುಲಿವೇಷನ್ ಕಾನ್ಸೆಪ್ಟ್ ತಗೊಳ್ತೀವಿ ಅಂದ್ರೆ ಆ ಹುಲಿ ಬಂದು ಪೈಂಟ್ ಹಾಕೋದು ಖರ್ಚು ಎಷ್ಟಾಗ್ತದೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆ. ಅದೊಂದು ಮಾತ್ರ ಅಲ್ಲ, ನಮ್ದು ಹುಲಿ ಆಟ ಕಾಂಪಿಟೇಷನ್ ಕೂಡ ಇಲ್ಲ ಅಂತಿದೆ. ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಜಾತ್ರೆ ತರ ಮಾಡ್ಬೇಕಾಗುತ್ತೆ, ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಮ್ದು ಬಜೆಟ್ ಬೀಳುತ್ತೆ. ಸಿನಿಮಾಕ್ಕೋಸ್ಕರ ಅಲ್ಲ, ಸಿನಿಮಾ ಬರೋದೇ ಕಾಂಪಿಟೇಷನ್ ಅದರಲ್ಲಿ. ಅಂದ್ರೆ ಹುಲಿವೇಷದಾಗ ಈಗ ನಮ್ದು ನಾರ್ಮಲ್ ಏನ್ ನಡೆಯುತ್ತೆ ಅಂದ್ರೆ ಬಿಲಿ ನಲಿಕೆ ಇದೆ, ಬಿಲಿ ಬರ್ಬ ಇದೆ, ಆ ರೀತಿ ನಡೀತಿರ್ತಲ್ಲ. ಸೊ ಆ ರೀತಿ ನಾವು 15 ವರ್ಷ ಮುಂದೆ ಹೋದ್ರೆ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಊರಲ್ಲಿ ಏನ್ ನಡೀತಿರ್ತದೆ ಅದನ್ನ ದೊಡ್ಡ ಕಾಂಪಿಟೇಷನ್ ಏನಲ್ಲ. ಇವಾಗ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಹಳ್ಳಿಗಳಲ್ಲಿ ಇರುತ್ತೆ ಥಿಯೇಟರ್ ಬಿಟ್ಟು ನಂತರ ಮುಂದೆ ಪ್ಲಾನ್ ನೋಡುವ, ಬಟ್ ಫಸ್ಟ್ ಥಿಯೇಟರ್ ಬಿಟ್ಟು ಫಿಲ್ಮ್ ಚರ್ಚೆಗೆ ಬರ್ತದೆ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ಈ ಫಂಕ್ಷನ್ ಆದ್ಮೇಲೆ ನಾವು ಇಲ್ಲಿ ಓದ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ಹಾಗೆ ಟೈಟಲ್ ಲಾಂಚ್ ಇಟ್ಟಿದ್ದೇವೆ. ಇದಾದ್ಮೇಲೆ ನಾವು ಅವತರ ಕೂಡ ಏರ್ಪಡಿಸಿದ್ದೆ. ದಯಮಾಡಿ ಎಲ್ಲರೂ ನಿಂತು ಸಹಕರಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೊಳ್ತೇವೆ. ಮತ್ತೊಂದು ಮಾತು ಹೇಳಬೇಕು, ಮೀಡಿಯಂ ಇದ್ರೆಲ್ಲರೂ ಇಷ್ಟರವರೆಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಬಂದಿದ್ದೀರಾ, ನಮಗೂ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ತುಂಬ ಆಸೆ ಇದೆ, ನಮಗೂ ನಿಮ್ಮ ಸಪೋರ್ಟ್ ಬೇಕು. ನಿಮ್ಮ ಕಡೆಯಿಂದ ಶೇರ್ ಆದ ತಕ್ಷಣ ನಮ್ಗೆ ಇನ್ನೂ ತುಂಬ ಒಳ್ಳೆ ಸಪೋರ್ಟ್ ಸಿಗ್ತದೆ, ಎಲ್ಲರೂ ರೀಚ್ ಆಗ್ತದೆ. ಸೊ ದಯವಿಟ್ಟು ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿ ಅಂತ ಕೇಳ್ತೀವಿ, ಎಲ್ಲರೂ ಹೊಸೊಬ್ಬರೇ ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ. ಮುಂಚೆ ನಾನು ಒಂದು ಮ್ಯೂಸಿಕ್ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಆ್ಯಕ್ಟಿಂಗ್ ಮಾಡಿದ್ದೆ, ಅದರ ಹೆಸರು ತುಕ ಚಿಂತನ ಅಂತ, ಯೂಟ್ಯೂಬಲ್ಲಿ ರಿಲೀಸ್ ಮಾಡಿದ್ದು. ಒಳ್ಳೆಯಿತ್ತು. ಈಗ ಫಸ್ಟ್ ಮೂವಿ ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸ್, ಎಕ್ಸೈಟ್ಮೆಂಟ್ ಜಾಸ್ತಿ ಇದೆ. ಫಸ್ಟ್ ಡೆಬ್ಯೂ, ಅದಕ್ಕೆ ನೋಡಬೇಕು ಹೇಗೆ. ಅಂದರೆ ಕ್ಯಾಮರಾ ಫೇಸ್ ಮಾಡಿದ ಅನುಭವ ಉಂಟು. ಹೌದು, ಈಗ ಈ ಒಂದು ಚಿತ್ರಕಥೆ ತಾವು ಫಸ್ಟಿಗೆ ತಿಳಿದು ಇದಕ್ಕೆ ಬಂದ ಅಲ್ಲ, ಯಾವ ರೀತಿ ಇದನ್ನು ಒಪ್ಪಿಕೊಂಡು ಚಿತ್ರ ಫಸ್ಟಿಗೆ ನಿಮಗೆ ಕಥೆ ಎಲ್ಲ ಹೇಳಿದ್ದೆ? ಕತೆ ಥ್ರಿಲ್ಲರ್ ಮೂವಿ, ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಕೊಂಕಣಿಯಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದು. ಅದಕ್ಕೆ ಅದು ಎಕ್ಸೈಟ್ಮೆಂಟ್ ಇತ್ತು, ಮತ್ತು ಡೆಬ್ಯೂ ಆ್ಯಕ್ಟಿಂಗ್ ಅದು ಅದರದ್ದು ಸಹ, ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಓಕೆ ಅಂತ ಹೇಳಿದೆ. ಈ ಮೂವಿದ್ದು ತಾವು ಥ್ರಿಲ್ಲರ್ ಕತೆ ಕೇಳುವಾಗ ಮುಂದೆ ಚಲನಚಿತ್ರ ಬರುವಾಗ ಎಲ್ಲ ಜನರಿಗೆ ಒಂದು ಅಟ್ಯಾಚ್ಮೆಂಟ್ ಸಿಗ್ತದೆ ಅಂತ ನಮಗೆ ವಿಶ್ವಾಸ, ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸ್ ಇದೆ. ಹೌದು, ಫುಲ್ ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸ್ ಇದೆ. ಅದು ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಆಗೋದು ಕೊಂಕಣಿ ಸಿನಿಮಾದಲ್ಲಿ, ಅದಕ್ಕೆ ಪ್ರಿಟಿ ಶೋರ್ ಫುಲ್
ಎಕ್ಸೈಟ್ಮೆಂಟ್ ಇರುತ್ತೆ. ಮೇಡಮ್ ತುಂಬ ಒಂದು ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸ್ ಹೇಳಿ. ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಇದು ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಸರ್, ಫುಲ್ ರೋಲರ್ ಕೋಸ್ಟರ್ ಅಂತ ಆಗ್ತಿದೆ. ಅವರು ಮಾಪೆಟ್ ಸರ್ ಅವರು ಆಪರ್ಚುನಿಟಿ ಕೊಟ್ಟಿದ್ರು, ಫಸ್ಟ್ ಕೊಟ್ಟಿದ್ರು ಅದಾಗಲಿಲ್ಲ. ಬಟ್ ಆದರೆ ಈ ಟೈಮ್ ಅವರು ಫಿಲ್ಮಿಗೆ ಅಂತ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಆಪರ್ಚುನಿಟಿ. ಸೊ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಆಡಿಷನ್ಸ್ ಅಂತ ಇರಲಿಲ್ಲ ನನಗೆ, ಸೊ ಡೈರೆಕ್ಟ್ ಅಂತ ಎಕ್ಸೆಪ್ಟ್ ಮಾಡಿದ್ರು. ತುಂಬ ಎಕ್ಸೈಟ್ಮೆಂಟ್ ಇದೆ, ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸ್ ಇದೆ, ಅಷ್ಟು ಓವರ್ ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸ್ ಇಲ್ಲ, ಇದೆ ಕಾನ್ಫಿಡೆನ್ಸ್. ಅದೇ ನೀ ಸೇಮ್ ಲೆವೆಲ್ ಅಲ್ಲಿ ಮುಂದೆ ತಗೊಳ್ತಾ ಮಾಡ್ಬೇಕು. ಇಲ್ಲಿದು ಟೈಗರ್ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಅದು ಕಾನ್ಸೆಂಟ್ ಬರೋದು ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್. ಅದು ಸಹ ಕೊಂಕಣಿ ಕನ್ನಡ ತುಳು ಬ್ಯಾರಿ ಅದು ಮಿಕ್ಸ್ ಮಾಡಿ ನಾವು ಇದು ತಂದಿದ್ದೇವೆ. ಎಂಟರ್ಟೈನ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಎಂಟರ್ಟೈನ್ಮೆಂಟ್ ಆಗಿ ಥ್ರಿಲ್ಲರ್ ಇದೆ, ಸಾರಿ ಥ್ರಿಲ್ಲರ್ ಇದೆ, ಎಲ್ಲ ಸೀನ್ಸ್ ಎಲ್ಲ ಇದೆ. ಸೋಷಿಯಲ್ ಮೆಸೇಜ್ ಸಹ ಇದೆ, ಯುನಿಟ್ ಯುನಿಟಿ ಡೈವರ್ಸಿಟಿ ಹಾಗೆ. ನಮಸ್ಕಾರ ಮನೋ ಸರ್ವಾಂಗ್ ಪರಿಸಾನ್ಸ್ ಮಾಡೋ ಈ ದೋನ್ ಉತ್ಸಾವಲ್ಲಿ ಯಾ ಫಿಲ್ಮಾಚೆ ಹೀರೋ ಹೀರೋಯಿನ್ ಹೀರೋಯಿನ್ ಆಯ್ತು ಮಗ ಓಡ್ ಹೋಗ್ ನಾ ಅಲ್ಲಿ ಸಾಯ್ಚೆ ಒಂದು ಹೀರೋ ಅಂಶ ಬರ್ಕೋ ಭಯ ಇರಿ ಅನಿಲ ಸುಚೇರ್ಕೋ ತನಕ ಬೋರೆ ಮತ್ತ ಯಶಸ್ವಿ ಮತ್ತ ತಾವು ಏಕ್ ಪೀತು ಕೊಡ್ರೆ ಅಲ್ಲೇ ಅವ್ರ ಸರ್ ಅಷ್ಟಿ ತಾಯಿ ಅಷ್ಟಿ ತಾಯಿ ಅಜೂನ್ ಲೋಕಚ ಕಳ್ಸಿ ಮನ ಅಂತ ಸರ್ ಆಮಿ ಫಿಲ್ಮ್ ಕಟ್ ಅಂಸರ್ ಪರಿಯಕ್ಕೆ ನಿಮ್ಮಳೆ ಕೊಂಗ್ ಈ ಫಿಲ್ಮ್ ಅಂತಲ್ಲ ಸುತ್ತಲ್ಲ ಸರ್ ಕಾಯ ಲಾಭ ನಾನು ನಾವು ಲಾಭ ಕಂದಕ್ಕೆ ಏ ಕೋರ್ಸ್ ಬರೇನ್ ಸರ್ ಗಾವ ಗಾವಾಗಿ ದೊಡ್ಡ ಕೊಂಗ್ ಫಿಲ್ಮ್ ಮಾಡ ಕೊಡಿ ನಂತರ ಗಾವಾಗಿ ಅಸ್ಮಿತಾಯಿ ಪಿಂಟು ಸರ್ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಅಂತ ರಿಲೀಸ್ ಆತ ಅನಿ ದೋಸು ತಂಬು ಮತ್ತೆ ಬಸ್ಗ
ಕಿತ್ತೂರ್ ಕಡೆ ಜಳಕ ಮಾಡ್ಬಿಡ್ಲೆ ಹೇಗ ಸರ್ ಹೂ ನಡ್ಕ ಬಾರಿ ತೊಟ್ಟಿತ್ತು ಕಡೆ ಸರ್ ಅಂತ ಸಂತೋಷ ಅಲ್ಲಿ ಹಾಂ ಚಾತವನ್ ಕಿತೆ ಪಾಟಿ ಮೋದಿ ಜಾತ ಯಾನಿ ತಿತ್ಯಾಸ ಯಾ ಪಿತ್ತೂರಾ ಕಿ ಹಾಂ ಸುಪುತ್ತ ಸಹಕಾರ ಇದನ್ನ ಕೊಂಕಣಿ ಪಿತ್ತೂರ್ ಮಿಳಾರು ಏಕ್ ಸಹಸ ಸುಲಭ ನಹೀಂ मुखार बुरा प्रयत्न के नाश उल्ले आजुन बागीच फूल फूल चलता बरे टॉपिक सुबीत कर तैयार आता ते विचार हा फिल्म अरविंदा मेटा देखो अरविंदा हाँ शाबासी दिता बदली दिता बर मानता संगता मेलो न एक सुबीत पितूर कड़ा हमसो सहकार मानसोबर आसो ये दौड़ तुमका आसा तुम्हें पड़े आसते इवन बल वेंकटेश फिल्म अर्धकर शूटिंग कलांगण जामका अवकाश आसा जाए मन जगह लेकिन बर मानता हम भूगी नी फिल्म सकता आता हम सोशन जो भी तो आज एक हिरो हम संसार वाड़ा पुरू करता ना तो इन वोच आज तक लोग वड़कता संसार वड़का तुमका संसार वड़काजे तुम यशस्वी जाए अमी आशा आज दनपर प्रवीण इज्रायला फोन के तुम्ही ये जे दोन उतर उलये बरे मगे मन देखो प्रवीण की हम देव बर करूँ मटा इज्रायल आहत आसार संसद बगर आता नल्यो भी इज्रायल चलता खे वो हा फिल्म ती इज्रायल आता दिता बर जाने अं पता बगलेन दिग्गज आसा दिग्गज एक अकादमी अध्यक्ष एक बैंक चेयरमैन हम सहकारी मेटो आमी आसते हंस हाँ चिंता हम जो पिड़े आसा पड़ता ना वो मजो इश्ट मजे मदी सप्तान तीन दीस डायलिसीस करता थे मेटा मैं हप्तान तीन दीस डायलिसीस वाले सका आसो भलायके खीर तुम मागण आसो को बस हम सर्व अंक मोगाच्या काळजांत एकवटयता आणि देवासमोर पहिल्यासमोर करच्या मोगाच्या सेवेद्वारे विविध कलात्मक मनशांचो आज करता वागांचो खेळ या पिंतुरा मुखांतर पिंतूर उजवाडा काडिल्ल्या उजवाडा उपी दिग्दर्शक नाटा नाटक नाटन करतल्या सर्वांचे काणी बरयल्या व्यक्तींचेर आणि हे पितूर पळोवच्या सर प्रेक्षकांचेर उजवाड आणि आवाजाची व्यवस्था करतल्या आणि या पितूराच्या सगळ्या प्रक्रियेत भाग घेतल्या सहकार दिवच्या सर्वांक तुझे आशीर्वाद मागून आम्ही सांगत जमल्या तुझी खुशी पाळून तुझ्या मोगान बरयल्या मनशान मनशाचो उडास करचो मनशां मनशांक वळखोवचो एक उद्देश दवरून हे पितूर
या संवसारान उजवाडा घेवन दी. जाती जाती मदें धर्म धर्म मदें वेगळ्या सरांच्यो संकल्यो मोडून वचून दी. आनी सगळ्यांक भाव आनी भयण म्हणच्या चिंतपान त्या सत्तेन सांगता पडच्यो संकल्यो एकता जावन दी म्हूण मागून या पिंदुरा आदार दिल्ल्या आदार दिवच्या. आनी उजवाडा कडच्या सर्वांचेर उजवाडोवपी व्यक्तीचेर मार्गदर्शकांचेर हरियेकाचेर तुजे आशिर्वाद. बाकी गुरसर मेल्ल्या जिवन जाल्ले आमकां सोडून दिल्या जे तुमच्या नांवान आनी हांगाच्या प्रात साहेबाच्या विनवणेन सर सांता भक्ताच्या मसतेन हे पिंदोर उजवाडा कडच्या सर्वांचेर देवबाब पूत आनी पवित्रत्म आशीर्वाद घालून दिवन हांव मागता बापाचे पुताचे आनी पवित्रत्मेचे नावी आमी. ये सर्वेश्वरा सृष्टी रचणारा मनशा करणारा महिमानं तुका. ये सर्वेश्वरा सृष्टी रचणारा मनशा स्वीकार कर प्रोडक्शन इन्चार्ज नॉर्बर्ट जॉन डिसोजाच्या हातात ते हस्तांतर करच्या विनंती. ताकाय आम्ही बडे मदन कार्यालयाचो आवाज दिसो. मात्र नमस्कार, या अरविंद इवगासो गेट कोंकणी मूवी डायरेक्टर अंचने इतना ये एल्ले कार्यक्रम पत्र अंचने मात्र इल्ल न उडल दिस सोलमोल संदे तो अंत बोलले आणि फ्लॉइड अँड समले स्टोरी विषय सांगता पण स्टोरी विषय तो सांगले मग आपण काल पडे तो दुखतना मात्र देखो नु स्टोरी विषय डिटेल अंत समन बसना पण कंटेंट अंत बोलतो ऑलरेडी समला ना वाकम सो केळ म्हणतात तुमका गोत संपूर एक फिली वेसचे कॉन्सेप्ट असं संपूर आणि ही स्टोरी कशी झाली म्हणजे कोणतो प्रेस मीटर कोणाल नी तंका इला कळत असत डॉलर ने सांगले मला एक रफ ट्रॅक आम्ही केला आहे ते रफ ट्रॅक ऑलमोस्ट इन लाइन पहिले आहे ते ट्रॅक ऐकताना तो मका एक काही करी आमचा लेन त्याला तर ही काही केली पण आमचे एक एक चार पाच जण सदाय वेळच असा हाँ जाऊँ थी डॉलर जाऊँ थी नव बट डेनर तो चार जन एक मिनटा ये सॉन्ग प्ले कर लें तो क्या टाइम अभी स्टोरी बोर्ड स्टार्ट करने के स्क्रीन टाइम पर कर लें अब फाइनल एक रेडी करना सॉन्ग आनी हम तो संगचे एक पैल है मतलब एक पंद्रह बीस वर्ष पैल है तीन धर्म ची ओटूक जाऊँ जीतल जाऊँ दी क्रिसमस जाऊँ दी दीपावली जाऊँ दी या मपले फेस्ट जाऊँ दी सकते ओटूक कश सेलेब्रेट करतली आणि ती कशे एका गावात जियेतली म्हणजे एक कहाणी आम्ही केल्या आणि तंतू हे वगांचो खेळ एक मेन पात्र घेता आणि वगांचो खेळ जाऊन पहिले क्रिस्तांचे येऊन असतात थोड्या गोत असत या पहिले झाल्या गोत ऑलमोस्ट क्रिस्तांचे नसतात पण आता उन्हे जाऊन गेल्या आणि रोज सांगता बसत काही नसतात त्याने सांगितलं म्हणून देखून त्या एक कहाणी मुखांतर आम्ही एक जणांक दाखवायचे एक आम्ही प्रयत्न केला एंत आमचे एक लहान टीम अंतून जाऊनचे आमचे वगांचो खेळ आणि सगळ्यांनी सगळ्यांक सुद्दां डायरेक्टर या प्रोड्युसर असल्यार पुरो मुव्ही जाता म्हणून पूण ही मुव्ही जावंक मुखार हे जाल्यार इंत आमकां कारण पडटा की इन आसतना आमचे हे भितर तुमकां कशें दिसता म्हाका कळून करतना देखून तुमकां हे सद्दां देव बरें करूं म्हणटा. सनशाईन प्रोडक्शन हांच्या तर्फेन आज एक लोकार्पण जावचें एक पितुराचें नांव अपुर्बाईचें नांव आसा वागासो खेळ. वाग म्हणटा आमकां गोत्त आसा कशें एक ताचें एक प्रतिरूप आसता कशें ताचें एक्शन्स आसता म्हूण. आज हे फिल्माचो डायरेक्टर आसा मनेस्त अरविंद लोबो म्हाका एक मस्त खुशी म्हजो हिदायची हांव यानी लोबो अरविंद तुका बरें मागता. तशेंच हाजी प्रोड्युसर आसा मानेस्तीन सीमा बाई तिका वळखता सपर्तें बाता हांव
तुकाई आणि तुझ्या पती पती की हांव शबस्की पटयता आणि अभिनंदन पटयता. आणि विशेष जावन नॉरपट आसा तो एक अभिंदुरंत तो को प्रोड्युसर काम करचें प्रोड्युसराचें ताणें नांव करचें को प्रोड्युसर म्हण ताचे कल्पेपणाची हांव आभारी आसा मनीस नॉरपट. आणि विशेष जावन ह्या सभागणांत आसात आमचे पदराप आसात सिवोडी तुजे म्हणजे मित्र बाप बिन्से तशें सांगायचे बिगार आसतले आणि सोमेश बाप क्लिपड हे कसर आसात तांची बेसभा आम्ही आमकां केदाळे आसात. आणि विशेष जावन ह्या सभागणांत ह्या फिल्माच्या डायरेक्टरांक आणि प्रोड्युसरांक सांगत दिवंक आणि तुमच्या संगता आम्ही आसा म्हणून एक धैर्य दिवंक हांगासर आसल्या सर्व ह्या कोंकणी क्षेत्राच्या अभिमानीन हांव तुमकां सोमेस्तांक बरी सांग मागता. आणि विशेष हांव सत्य उलोवंक वचना कित्याक म्हणल्यार व्हडल्या व्हडल्या मनशांनी उलयल्या उपरांत आमी उलयल्यात ताका सद्द मोल ना. हांव मानेस्त स्टॅनी अलवारीस तशें एरिक बाब उलयल्यात आनी पत्रपाचे बेसांव मेळना. हांव विशेष हांव सत्य की बरें मागता मानेस्त स्टॅनीन सांगलें एक उतार आसा तें हांव पत्त्यान सांगता कित्याक म्हळ्यार फिल्म काडचें व्हडलें कश्टाचें काम त्या डायरेक्टराक आनी प्रोड्युसरांक बुद्दू ताचें कश्ट कोण मुखेल पणकान घेतात त्या मुखेल लिडरशिपाक ताका मात बस पडतो कोण फिरगस बिगार आसा ताका मात बसतो फिरगजीचें टेन्शन पळयतना पुरो बरें दिसता. त्या देखून हांवें सगळे एक्टर्सांक आनी कलाकारांक एक विनंती तुमचें कमिटमेंट कारण फस्ट पळया कित्याक म्हळ्यार आमकां वर्क प्लेसार लिडरशीप काण घेतना तांकां मात पडतो ताचें कश्ट काम करतल्यांक व्हडलें कश्ट म्हणटा इजी काण घेतात. आणि स्पेशली आता ज्या तरणाट्याला विनंती करचें एक हार्ड वर्क करूं कमिटमेंट तुमची जबाबदारी कितें म्हणलें पळया तुमी ह्या फिल्माचे ॲक्टर्स म्हणचे दिनाकात ह्या फिल्माचे प्रोड्युसर आणि आम्ही एक डायरेक्टर म्हणून चिंतून तुम्ही तुमचे लिसांव तुम्ही सुरू करा ते दळा मात्र मुखल्या दिसांनी ह्या फिल्माक एक बरें एक भविश्य तेणे ते दळा हे फिल्म काढून कोण देवल्यात पळय डायरेक्टर प्रोड्युसर तांकां असली 10 फिल्मां काढूंक एक उमेद येतली हाका तुमचो फाटीबो गरज आसा. आणि मुखल्या दिसांनी तुम्ही एक फिल्म काढूंक शकतल्यात त्या देखून तुमची जबाबदारी विशेष रितीन ह्या फिल्मांत तुमकां एक अवकाश मेळ्ळा ते पाळा. आणि विशेष म्हाका एक संतोश कितें म्हणल्यार म्हाका मेळोवंक आयिल्ली नॉर्बर्ट आर्विन आणि आमचे फिल्माची हिरोईन मस्त खुशी झाली एक तरणाट्याने एक फिल्म काढूंक एक देवचे म्हळ्यार एक निजायती एक विशेष काम हाका फाटीबो दिल्ले आसात आमच्या समुदायांत व्हडले व्हडले फिल्मां काड मानसोबानाचे मुखेली मानेस्त आमचो एरिक बाबू पोन मेलबर्न परिसर काडली आणि लास्ट एक आमचो वट्टन तिपलां हांवें तीन फिल्मां बरी करून पळयात दुसऱ्या फिल्मांक म्हाका वचूंक एरण आपिल्ले वचूंक जावना हांव गबन नातुल्लो तशें ही तीन फिल्मां म्हाका बरी रचल्यान वट्टाची फिल्म वेरी शॉर्ट फिल्म बरें अर्था बरी तर आणि आमच्या अस्मिताय आनी आमचो मेलबर्न परिसाचे दोन फिल्मां पळोवन आपले कोंकणी यंत्र भविश्य सांगतानी आमकां प्रूव करून दाखयलां आणि ही फिल्म इतले हाऊसफूल जावं इतले शो जाता जाल्यार आमकां हे करूंक जाता. त्या देखून हांगासर आसचे सरकाराक तुमी फाटीबो दिया आणि आमच्या एरिक बाबान सांगलें की आमचे एरिक मेलबर्न परिसाचे तांच्या करांगणांत शुटींग जाल्लें म्हूण आमचे बँक आसा आमकां पयशे रीण दिवंक आमी घेतले दिता आमकां सद्या पयशे फिल्माक दिवंक सद्य साध्य ना जाल्यार आमची केदाळे आमी आसा आमच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर आमी निर्धार केला आमच्या एरिक बाय डायरेक्टर हे हांगासर आसा आमी दिवंक निर्धार केला आमी हरियक फिल्म काडटल्यान कोण नाल्यार पुराची पकडी आमी दिता कित्याक म्हळ्यार आमची कोंकणी ग्रेस्त करचें काम आमची जबाबदारी आसा काली मानसोबानाक एरिक बाबाक आनी संघटनाक आमी आमच्या हरियकल्यान जबाबदारी आसा त्या बरोबर ती जबाबदारी आमी आमकां मेळ्ळ्या अवकाशांत आमी बरी करून युटिलायज करया आमचे गरजे वटपण दाखोवचे कोंकणी संस्कृती उलोवची म्हणजे आमचें काम त्या दर आमी एमसीसी बँकान येदोळी करनातलें आमचे कोंकणी कार्यक्रम आमी करून दाखयलां आनी ते सगळ्यांक एक आदर्श जाला म्हणून चिंता असलो मनभाव सगळ्यांच्या काळजांत आसूं दी आनी आमच्या बँकांत ह्या फिल्माक शुटींग काडूंक जाय जाल्यार मुखल्या दिसांनी आमी अवकाश दिता बँकांत भितर ना जाल्यार आमच्या सरावंडिंगान बरें एम्बियन्स आमी केलां तुमी येया पळया आनी हे कार्यक्रम यशस्वी करा तुमकां सगळ्यांक बरें मागता आमचे कोंकणी एक ग्रेस जावन ती कोडयेलां सुरू जाल्लें आणि हरी एक आज कितले एक 30-40 ॲक्टर्स आसात मुखल्या दिसांनी तुमी एक एक फिल्म काडीचे विनंती करता अशें काडल्यार खंडीत जावन आमची संस्कृती ह्या फिल्मांतच वाडटली म्हणली म्हजी एक अभिप्राय जावन आसा सगळ्यांक देव बरें करूं देव बरें करूं वाकांचो खेळ हे एक पितूर तयार जावंक आयकले जाल्यार
पहिल्या पहिले अभिनंदन पटेता या सगळ्या तरुणाट्याच्या पंगडात वो काल सुग्गीचो काळ असे दिसता कोणी एरिक बाबा नोडून सांगले एक पिंटूर आयल्या उपरांत त्याच्या पटापट कितली पिंटूर आयली आणि कसे काम चलता म्हणून खंडित जाऊन वो सुग्गीचो काळ आणि तांतल्या तांतू एक 30-35 वर्षा भितरल्या तरुणाट्यांनी सांगता मेळून या पंगडात काम करचे पळयताना कोंकणी फिल्मी शेतात एक बरो फुडार असा अशें म्हाका भोगता. त्या देखून हांव तुमकां अभिनंदन पाठयतां. तुमचे गांव हे एक मात्र न्ही असली सफारशी फिल्मां येवं दित अशें म्हजें मागणी. आतां ह्या फिल्मांत कलाकारां नवी आसात. हर एक लेई नॉवेल्स आसता सुरवेर कोणी आवयच्या गर्भात येत असताना शिकोन येणार अनुभव तांकां शिकयता. तशें आज तुमी नवी आसात फाल्यां तुमी परमी जातल्यात. पूण आज तुमी उडास दवरचो एक म्हत्वाचो विशय आसा. फिल्म शुटींग म्हळ्यार एक नाटक केलेल्या बरी न्ही बिलकूल न्ही. एका फिल्माक आज क्लॅपिंग जालें म्हळ्यार मुहूर्त जालें म्हणटा आसतना ह्या फिल्माचे लॅकपाक आराम जाता. आणि ह्याच्या उपरांत तुम्ही पीओची सेक्टांत एक चार सहित अकाउंटाक घेता म्हणटा आसतना एका फिल्मा फाटल्यान कितलो खर्च आसा हे तुम्ही मदीं येवंक आसा. आणि तुमचो पात्र जो कितें तुमकां दिता डायरेक्टर तो तुम्ही सर आणि सर अभ्यास करून एक दोन टेका भितर फिल्म कबार केली जाल्यार तुमचो पात्र कबार केलो जाल्यार एक शुटींग असो एक वांटो एक टेक वा दोन टेक डायरेक्टराक मस्तो लाभ जाता प्रोड्युसराक मस्तो लाभ जाता. थोडे मोठी 15-20-25 टेक काडटा आसतना डायरेक्टर असो राग तकले शकता. त्या लोकां आम्ही कलाकारांनी कितें करी विशय म्हणाले पहिले नाटक असो पात्र आमकां दिल्लो जो कितें समजोवन घेवचे प्रयत्न करी जाय. वो पात्र म्हाका कित्याक दिला म्हणजे तुम्ही सगळे पिंतूर एक एकल्यांनी वाचून पळोवची गरज आसा. नाजाल्यार उपरांत कितें जाता आमकां कळीत आसना पात्र केळो कस जाता. त्या लागून तुम्ही पहिले तरी जे करले काम पात्र वाचून काढचे आणि तो जिरोवचे आपणा ते जिरोवचे आणि आपण आपणा कसे आपणाक दिल्लो पात्र कॅमेरा मुखार सदर करचो या विशयी तुम्हीच तकली हाडायचे. तशें केल्यार मात्र फिल्मांत डायरेक्टराक आणि प्रोड्युसराक तुमचो संगात मेळटा. हे एक काना उतर तुम्ही घेवकूच जाय. कित्याक म्हणा सदारशा फिल्मांनी आम्ही नटन करताना आम्ही पळयता वस्तू कस जाता डायरेक्टर मागीर आपणेक तकली उन करून बसता पूण वतना तकली उन बसचो ना. कितेंय जावं अरविंद तुका हांव बरें मागता तुजे जावन आनीक बरी फिल्मां येवन दी तशें आशा येता. तुमच्या सगळ्या पंगडाक हांव बरें मागता तुमचें बरें जावं असं दिसत कोंकणी पिक्चरां वांगडा तुमच्या आणि आमच्या संगतान कोंकणीचे बरे जावं असे हांव मागता. देव बरें करू. सवय सांग ते बरी सांज मागता कशी आसा तुम्ही चप्पे दिसतात. ओके हांव जाय करीन स्किल सांगत दाखोवंक येवं ना. पहिले आणि पहिले अरविंद आणि तशेंच प्रवीण आणि नॉर्बर्ट नोबी म्हणून ताका मोगाना पोवचे. तुमकां सर सुभाष की हांवें हांव पटयता. वैकटीत जावन एक चिता आसा की आसले हांव त्यांनी की आय थिंक यू आर क्वाईट डायसी अबाउट इट. कोंकणी भितर कां आले तातूंत कांले पयशे मेळटात तातूंत कांले पयशे मेळटात फ्लॉप जाता फ्लॉप जावचे एक दुसऱ्यांचे चिंता आनी एक पयशे जायनात म्हणून हांगासर खंडीत जावन आयला. वारस हरीबाबाच्या टिमान आमकां ते साधकन दाखयला तशेंच सपार सक्ती हरीबाबाच्या टिमान आमकां दाखयला आसा की काले आमी चिंतल्यात आमी समजून काण गेल्यात आनी समा रितीन ते शिकल्यात तेंचेय साथ आसा. कोंकणी ल्हान जावं पुरो समाज कोंकणी इज ब्युटिफूल कोंकणी इज स्ट्रॉंग पुरा कोंकणी लोकांनी उठूंक मेळ्ळ्यात तो आमचो मोग काळें आसा ते हट्ट काळें आसा ते आमी खंडीत जावन दाखयल्यात आनी शिकल्यात एस्पेशली आमी दुसऱ्या गांवांत शिकल्यात खंडीत जावन ते साथ आसा आनी ते दैर काण घेवन म्हाका गुत्त आसा की उडोवन एक बाबांनी सांगले आनी दुसऱ्यांनी कोणें सांगले की मस्त कोंकणी पिंतुरां रेडी आसात येवच्या. सो ते एक चिताप चेंज केला. सो एक बाब पयल्यान पयले तुमकां हांव देव बरें करूं म्हण सांगूंक आशिल्लें सगळ्या तुमच्या पंगडाक. आनी हांगासर वागां सो खेळ हे वाग कठीणाचे वाग म्हाका गुत्त आसा. सो गरोज गावताना सगळ्या संसार भर हो गरोज पावतलो म्हण हांव चिंता आनी पती येता आनी म्हाका भरवंसो आसा. लोबी उठो हांवें काम केल्लें आसा
मुझे फर्स्ट मूवी हमें डेब्यू करता मैं तू को डिरेक्टर जाऊन आसो सो ती शादी गुप्त आसा हंगा डैनियल आसा अरविंद आसा आनी सगळ्या टीमची शादी मस्तू अपूर्बाई आसा गुप्ता की एक समजोणे आनी अपूर्बाईन हंगासर काला म्हणतात फ्रॉम ऑल द एक्सपीरियंस दैट आई हैव इवेंट इंडस्ट्री जाऊँ दी या मूवीच्या इंडस्ट्री जाऊँ दी वो कलाकार आसता धाटो कलाकार आसता टेक्निशियंस आसता पूर आसता वन इम्पॉर्टंट थिंग इज टू स्टे हम्बल नो मैटर विच बैकग्राउंड यू आर फ्रॉम कित्याक म्हणल्यार कोण खंयच्या टायमार खंयच्या माइंडसेटार आसता कांय आशिल्लें तांच्या मांड्यार हजार संधी आसतात बट तें सुबीत तरान भायर हाडचें काम हर एका टेक्निशियना जावन एका एक्टराचें व्हडलो आर्टिस्ट जावं दी धाकटो आर्टिस्ट जावं दी स्टे हम्बल लर्न फ्रॉम इच अदर दुसऱ्यांच्या थोड्या पटी आमी आमच्या चुकीन शिकना आमी एटलिस्ट दुसऱ्यांच्यो चुकी यु नो पळोवन शिका जाय ती दॅट्स द ब्युटी ऑफ लर्निंग सो वेरी ऑल द बेस्ट टू अरविंद नॉर्बर्ट आनी सगळ्या टिमाक प्रविणा कृष्ण सगळ्या टिमाक तुमकांय देव बरें करूं म्हणटा आमकां हो अवकाश हांगा सरकन दिल्या सो ऑल द बेस्ट वगान सोकेल तुमचो बरो सगळ्या संसार भर पावन दी म्हण मागता देव बरें करूं सुनील सांग देव बरी सांस दिवं कशी आसा सगळी स्पीच पुरो जाली सांग जाली गे अंकल ओके ओके प्रविणाक हांव 2015 वर्सा जावन वर्ल्ड कप हांव म्हजे पयल्या फावटी इज्रायल गेल्लो आमची मुलाखत जाल्ली आनी त्या वेळार म्हाका प्रवीण लिरिसिस्ट वा कंपोजर म्हणून कळीत नासले आनी फेसबुकार मात्र चॅटींग करनासले बट प्रवीण हांव चिंता कोविडा वेळार प्रवीणाचे सडनली एक कॉल येता हांव एक शेशे म्हजे लिपनीर एक कॉल बरयला पण ताका एक ताळो बसयचे म्हणून आनी हांव कंपोजर कंपोज करनासलो त्या वेळार सर आनी त्या दीस म्हणून ना तुका जाता तूं कर सोड पण या म्हणून आनी त्या दीस हांव चिंता इतून मनार हांवें ताका एक ट्यून थंय धाडलो आनी त्या दीस ते फायनल थंय ट्यून आनी तुमच्या म्हाका रेटलेन्स तूं जावन कोविडा वेळार लॉकडावन आसल्यारी प्रवीणान तसले एक भैर घेतून घेवन तितले एक सोबीत एक कोंकणी ते व्हिडियो आल्बम करून आमकां हांवचो म्हाका दवरिल्लो आसा आनी तसली प्रवीणाची शाती जावन आसा बारीक भैरवंत प्रोड्युसर आमी सगळ्यांनी सांगलें आयकलें की कोंकणी भितर हात घालूंक मस्त जण पाटी सरतात आनी हात उलपून घेतले मस्तान आसात फाटल्यान पूण येतोर सर प्रवीणान बरी बरी आल्बम सॉंग्स बरे क्वॉलिटी प्रॉडक्ट्स आमकां सगळ्यांनी दिल्यात आनी मुवी तसले एक आतां मुवी काडून तो बरें सरला म्हळ्यार ताचे दैराक हांव शाबासकी पाठयता आनी पयल्यान पयल्यान ताका हांव बरें मागता अरविंदाक नॉर्बर्टाक ह्या पंगडाक हांव पयल्यान हांव वळखता लक्षिल्यान वळखता आनी तांचें काम हांवें लक्षिल्यान पळयलां माणसपणान अस्मिताय तसली मुवी कर थिएटराक वचनांतल्या कोंकणी लोकांक थिएटराक वयच्या बरें केलां आनी काल म्हणटा ते क्वॉलिटी प्रॉडक्ट दिवचे आनी मुखार येवच्या प्रोड्युसरांक तांचे वयर ती जबाबदारी आसा सो तेंकय मेनटेन कर गेल्यार लोकांची अपेक्षा आनी ती चड जायत कोंकणी मुवी ते हांवें येदो सायकलां चार मुवी येतात म्हण ताच्या ती चड येवन आसात सगळ्यांक हांव बरें मागता तुमचो सगळ्यांचो पाठी भोव आनी सांगात असल्या कोंकणी कलाकारांक तुमी घेवन रावा आनी आमच्या तसल्या कलाकारांक एक वेदी मेळत जाल्यार एक अवकाश जायचेच कोणे ती अवकाश दिवचेच आनी आज आमी पळयता हांगासर नवी नवी तोंडां आसात कलाकार आसात तांकां अवकाश मेळ्ळ्या डेफिनेटली ती शायन जातात आमच्या समाजांत अरविंद तुका नॉर्बर्ट आनी सगळ्या पंगडाक हांव देव बरें करूं म्हणटा आनी वागाच्या खेळ हें एक संवसारभर नांवाचें तसलें एक मुवी जावं दी म्हणून हांव आशिल्लें देव बरें करूं तुमकां समेस्ता देव बरी सांस मागता हांगासर जल्लेल्या मानेस सॅनी अल्वारीस मानेस एरिक बाब मानेस अलिम अनिल फर्माय फादर विन्सेंट डिसोजा फादर क्रिपोर फेर्नांडीस मानेस अश्विन डिकोस्ता श्रीमती हेरा पिंटो मानेस प्रवीण दायजी श्रीमती रुथ कॅस्टेलिनो हांकां समेस्ता हांव देव बरें करूं म्हणटा हे कार्यक्रम सरळ करूंक जागो वदक सोडून दिल्ल्या आमच्या पेटीची सोपी करपाक मनाती क्लिपर फर्नांडीस बापांक हांव देव बरें करूं म्हणटा आमची कोंकणी फिल्माचो डायरेक्टर जावन आसो
अरविंद को तकाई हम देव बरे करो मुक्ता तशेंस को प्रोड्यूसर डायरेक्टर जाऊं अने प्रोडक्शन मैनेजर जाऊं नश्चा नॉर्बर्ट जॉन तुम काई हम देव बरे करो मुक्ता आइचा कार्यक्रम लाइव मदद सुदिल्ला माने सुदीप डिसूजा हकाई हम देव बरे करो मुक्ता आईच्या कार्यक्रमाची फोटोग्राफी केल्या स्टॅनली बंटवर्ड हा काही कायसे ताऊन देऊ बरे करू सुबीत स्टेज सबो साऊंड आणि रुचिकरांदा तयार केल्या रेगो कॅटरिंग हा समाला तसेच मुझो कझिन भाऊ लास्टिन रेगो तू काही देऊ बरे करू उपकार भाऊ मेशेका आमच्या वाड्याची गुरकान श्रीमती सिसिलिया रॉड्रिगस आणि वाड्याच्या प्रतिनिधीचो तसेच देव बरे करून काशिता मुझ्या कुटुंबदारांचो प्रवीणाच्या कुटुंबदारांचो वाड्याकारांचो इष्टमंत्र्यांचो हंगासर हजर झाल्या तुमका सर्वांनी एका सूत्रान देव बरे करू म्हणता इली नेरेदिरव माध्यम मित्ररिगे हागू पत्रकर्तरिगे हागू इली नेरेदिरव नन्न एल्ला बंधु मित्ररिगे सहपाठिगळिगे ನಮಗೆ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಹಾಗೂ ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಸಹಕರಿಸಿದ ಎಲ್ಲ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸನ್ಶೈನ್ ಕ್ರಿಯೇಷನ್ಸ್ ವತಿಯಿಂದ ತುಂಬ ಹೃದಯದ ಧನ್ಯವಾದಗಳು ಹರಿಯೇ ತಾಕಿ ದೇವಾಚಿ ಎಕ್ ಮಾಂಡಾವಳ ಸಾ ಪಯಾನ ಫಿಲ್ಮಾಚೆ ಟೈಟಲ್ ಲಾಂಚ್ ಯತ್ ಸುವಲಾನ್ ಜಾಲೆ ಫಿಲ್ಮ ತಯಾರ್ ಜಾಲೆ ಅನಿ ಆಜ್ ತಚೆ 50 ದಿಸ್ ಸಂಪ್ಲೆ ह्या संदर्भार आनी एका फिल्माचे एक हांगासर टायटल लॉन्च जाते आसा देव कशें केदाळा कित्याक ऑर्गनायज करता आमकां कळीत ना पूण देवाचो एक हात आसा देखून माणेस्त नॉर्बर्ट येवन अशें एक आसा म्हणल्या फुडलें आमच्या हॉलांत ते फिल्माचे टायटलां लॉन्च जातात पटेल प्रदेशाच्या हे कंपाऊंडांत पूण सांगता हें अभिमाना चित्त गजाल देखून करया जावं दी बरें जावं दी देखून तक्ष पयले आमी एक मागणें पोरस केलां आज परत हांगा मागणें जालां आतां परतून एक मागणें करचें देवाचेर पातयल्ल्यान देव सोंगारिना इट इज माय कन्विक्शन एक कडी भर मावंड रावया जेवणाचे आशिर्वाद मागचे परस पयले ह्या सगळ्या टिमाक आमी बरें मागया प्रत्येक सावन देव हरी एका कलाकारांक ह्या मुखल्या दिसांनी बरी भलायकी देव दी तरी एका कलाकाराक दिल्लो तो पात्र वो म्हजो एक निमानो पात्र म्हणल्या बरी मोतीन चिंतून तो पात्र खेळटा आसतना अभिनय करता आसतना देवाक महिमाय लाभतली आनी ह्या पिंतुराक एक सोबाय येतली एक वजन येतलें कोणें सकळां तूं पयशे इनवेस्टमेंट करूंक आलोचन केल्या फुल्ल्या फुलाची पाकळी आधार दिवन हें फिल्म जायचें म्हणून बरें मागलां तांच्याय बऱ्या मनाचेर देव भरपूर हजारो वांट्यांनी आशिर्वाद घालून दी म्हूण समोर मागयां मुखल्या दिसांनी आमकां हरयेतल्या की कितें खायल शिकमो करूंक जाता पयशांनी न्हय तर मागण्यान ह्या सगळ्या टिमाक आमचो आदार बसोवया आनी आतां हांगासर जेवण तयार जालां सोमया ह्या जेवणाचेर तुजें बेसांव तूं घाल एकच एक शिकासो कण पाड करिनासतना बरेंक रुचीन जेवंक तूं आमकां आदार दी हें जेवण शेवता आसतना आमकां तूं नवी घटाय दी त्या फिल्मा पासून आनी तशेंच आमचो दिसपट्टो वावर व्हडा उर्बेन संतोशान आनी उल्लासान करून तूं आमकां फावो कर मरये आमचे मोगाळे माये हे सांजचे बाबा हे पांच सायबा आमा सुमेस्तां पासून तुमी विनंती करा त्या सगळ्या मुखार जावं कसच्या ह्या फिल्माच्या वावरा पासून देवाचो आदार सांगता मागून आमी मागया आमच्या बाबा सर्गीच्या तुजें नांव पोवीत जावं तुजें राज आमकां येव तुजी खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपट्टो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचेर चुकलेल्या भोक्षितां तशें आमची पाकां बोस आनी आमकां ताळणेन पडोवंक दिनाका पूण वायटांतलें आमकां निवार सांजेचो वेळ मोरये मायेचो विशेश आदार मागून सांगता म्हणया
नमन मोरिए कृपेन बरले सुमी तुझे संगता श्रीया भितर तू सदीम आनी सदीम फळ तुझ्या खुशीचें जसो भगवती मोरिये देवाचे माये हम आपापया खातीर विनती कर आतां आनी आमच्या मरणाच्या कडेन आमे सर्वेस पोर तुमचे सोमे आसो सर्व पदवेदार देव बाप आनी पूत आनी पवित्रत्व तुमचेर आनी म्हजेर आशिर्वाद घालो देवा बापाक जावं हरी एक गडी अर्घा आनी होबलाक आतां आनी सदां सर्वता आमे बापाचे आनी पुताचे आनी पवित्रत्मेचे नावे आमे प्रोड्युसर आनी को प्रोड्युसर आमच्या कोर प्रोड्युस वय आमच्या सर कॉडेल प्रविजीचे म्हण सांग भोव अभिमान भोगता देव तुमकां बेसांवांनी बरोवन दी देव बरें करूं आनी भोव बसूं.